हा गेल. नमस्कार मंडळी, मी संतोष पडवळ. लॉकडाऊन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. मी आज आहे अलिबागमधील नवगाव या ठिकाणी. नवगाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुकी मच्छी सुकवली जाते. तर आज माझ्यासोबत काही कोळी बांधव आहेत, ते तुम्हाला त्याच्याबद्दल सविस्तर माहिती देतील. तर काका, कोणकोणत्या प्रकारची इकडे मच्छी सुकवली जाते? जवला आणि वाकटी, दांडी, सोन मंदिर. ते किती वेळमध्ये सुकवतात तुम्ही इथे? म्हणजे जवळा 1 ते दीड तास, दीड 1-2 तास जातो. नंतर मी ते विक्रीला 15 दिवसांनी हे तुम्ही स्पेशल जी मासेमारी करतात, सुक्या माशासाठीच करतात. सुके मच्छी मग ती तुम्ही ताबडतोब आणून लगेच सुकवली जाते. लगेच सुके. अजून सविस्तर म्हणजे कसं, म्हणजे कशी प्रोसिजर, म्हणजे काय बाकीची कशी सुकवण्याची कशी प्रोसिजर आहे त्याच्यामध्ये? या आमच्या बायका बघ उन्हात करत आहेत. मग जेवायला सांगतात तेव्हा जेवायला जात. काम करावं लागतं. हेच खरं मेन आहे ना. मग त्याच्या सुट्टी बिट्टी करावी लागत असेल ना, म्हणजे त्याचं साफ बीप करून त्याच्यामध्ये. नाही ते काय चांगलं जेवायला तर जेवायला नाही जात. काहीतरी घालायचं, थंडा विंडा पिऊन त्याच्यात राहतात. नंतर 3-4 वाजता जेवतात. मग तुम्ही दिवसभर तुमचं काम आहे. हा ते सुकवण्याचं. सुकवलं सुकवणार पूर्ण, तेव्हा आम्हाला बायकांना सुट्टी. तुमचं उपजीविकेचं साधन म्हणजे तुमचे सर्व मच्छीवरच सुकी मच्छी. सुकी मच्छी. बाकी असे तुम्ही मच्छी काय जास्त म्हणजे ते विकत नसतात. नाही. तर सुकी मच्छी तिथं असते विकतोय. पापलेट टिपलेट काय थोडी असते मच्छी. मग तुम्ही मासेमारी केव्हा जातात? म्हणजे संध्याकाळची जातात? सकाळी जातो आणि संध्याकाळ दुसऱ्या दिवशी येतो परत घेऊन. डेली 24 तास पाण्यातच असतो. 24 तास पाण्यात. चला पाहूया आता अलिबागमधील नवगाव येथील ही जेटी आहे. त्या साईडला खांदेरी किल्ला दिसतोय. तर मच्छीमार मासेमारी करून बोटी या जेटीवर घेऊन येतात. समुद्राच्या कडेला वसलेली ही मच्छीमार बांधव या खायांवर मच्छीमार वापी, जवळा, कांदेरी, कोळंबी, सोडा इत्यादी मासे सुकवले जातात. नंतर तो व्यापारामार्फत विक्रीस काढला जातो. मच्छीमार बांधव आपापल्या कामात खूप व्यस्त असलेले दिसून येत होते. काहीजण तर खूप उत्साही होते आणि खूप काही प्रश्न आपुलकीने विचारत होते. खूप मोठी प्रशस्त ही जागा आहे. इथे मोठ्या प्रमाणात मच्छीमार काम करत असतात. मला इकडे भेट देऊन खूप आनंद झाला आणि मी माझ्या पहिल्या शॉर्ट ब्लॉगमध्ये काहीतरी एक्सप्लोर करू शकलो. या झालं.